Hello. Today we will discuss chapter matrices and inverse of matrix by elementary row transformation. We take example. Find the inverse of matrix 3 2 6 1 1 2 2 2 5 by using elementary row transformation. Here we take matrix A matrix 3 2 6 1 1 2 2 2 5. This is R1, R2 and R3. R1 चे एलिमेंट 3 2 6, R2 चे एलिमेंट 1 1 2, R3 चे एलिमेंट 2 2 5. पहिल्यांदा आपण डिटर्मिनंट ए काढू, त्यानंतर एलिमेंटरी रो ट्रान्सफॉर्मेशन करू. डिटर्मिनंट ए equal to 3 2 6 1 1 2 2 2 5 equal to 3. पहिला एलिमेंट घेतला R1 C1 कॅन्सल केले, ते सोडून राहिलेले एलिमेंट 1 2 2 5 डिटर्मिनंट मध्ये 1 2 2 5. सेकंड इलेव्हन घेताना त्याचं साइन बदलायचं. प्लस असेल तर मायनस, मायनस असेल तर प्लस. द प्लस 2 आहे म्हणून -2. डिटर्मिनंट मध्ये R1 आणि C2 सोडून द्यायचा, राहिलेले एलिमेंट 1 2 2 5. तिसरा एलिमेंट आहे तसा +6. डिटर्मिनंट मध्ये फर्स्ट रो थर्ड कॉलम कॅन्सल, रिमेनिंग एलिमेंट्सचा 1 1 2 2 इक्वल टू 3. डिटर्मिनंट सॉल्व करताना क्रॉस मल्टिप्लिकेशन 1 into 5 -2 into 2 4 5 minus 4 -2 into bracket 5 minus 4 plus 6 2 minus 2 equal to 5 minus 4 1 1 into 3 3 1 into -2 -2 plus 2 minus 2 0. Determinant A equal to 1. Determinant A not equal to 0. Therefore A inverse exists. डिटर्मिनंट ए ची व्हॅल्यू जर 0 असेल तर ए इनव्हर्स काढता येत नाही. डिटर्मिनंट ए ची व्हॅल्यू 0 नाही म्हणजे ए इनव्हर्स काढता येतो. देअरफॉर ए इनव्हर्स एक्झिस्ट. त्यानंतर ए इंटू ए इनव्हर्स इज इक्वल टू आय. रो ट्रान्सफॉर्मेशन मध्ये A into A inverse is equal to I. जर हे कॉलम ट्रान्सफॉर्मेशन असेल तर A inverse into A is equal to I घ्यायचं असतं. त्यानंतर A मॅट्रिक्स 3 2 6 1 1 2 2 2 5 A inverse equal to आयडेंटिटी मॅट्रिक्स 1 0 0 0 1 0 0 0 1. या ए मॅट्रिक्सला आयडेंटिटी मॅट्रिक्स तयार करायचं आहे, म्हणजे इथं 1 आणायचं आहे, इथं 0 0 0 1 0 0 0 1 आणायचं आहे. तर पहिल्यांदा इथं 1 आणायचं आहे. मग हा 1 आणताना दोन प्रकारे करू शकतो आपण. एक तर 3 - 2 1 करता येईल. 3 - 2 इक्वल टू 1. म्हणजेच R1 मायनस R3 असं एक तर करता येईल. किंवा हा जो 1 आहे हा 1 इथं R1 च्या जागेवर घ्यायचा, म्हणजे इंटरचेंज करायचे. R1 आणि R2 इंटरचेंज करू शकतो. दोन प्रकारे करता येईल आपल्याला. अजून एक प्रकार, याला 2 ने मल्टिप्लाय करायचं. 3 - 2 into 1
इक्वल टू 1. 3 म्हणजे R1 मायनस 2. 1 म्हणजे R2. R1 मायनस 2 R2. इथं आपल्याला 1 आणायचं आहे. एक तर आपण R1 मायनस R3 करू शकतो, R1 मायनस 2 R2 करू शकतो, किंवा R1 इंटरचेंज विथ R2 करू शकतो. त्यातला आपण R1 इंटरचेंज विथ R2 करायचं बाय R1 इंटरचेंज विथ R2. First row 1 1 2. Second row 3 2 6. 2 2 5 remains same. A inverse equal to R1 R2 इंटरचेंज करायचं आहे. हे दोन इंटरचेंज केले. 0 1 0 1 0 0 0 0 1. त्यानंतर पहिलं काम आपण इथं 1 आणायचा. दुसरं या 1 चा वापर करून हे दोन्ही 0 करायचे. आता हा जो 3 आहे या 3 च्या जागेवर आपल्याला 0 आणायचा आहे. म्हणजे 3 मायनस 3 इक्वल टू 0. ओके, 3 मायनस 3 इक्वल टू 0 म्हणजेच 3 मायनस 3 इंटू 1 इक्वल टू 0. 3 म्हणजे R2 जिथं आपल्याला 0 आणायचं आहे, मायनस 3 इंटू 1 म्हणजे R1. R2 मायनस 3 R1. इथं आपल्याला 0 आलं पाहिजे. त्याचप्रमाणे इथं 2 चा 0 करायचा आहे. 2 मायनस 2 इंटू 1 इक्वल टू 0. हा 2 म्हणजे R3 मायनस 2 1 म्हणजे R1. R3 मायनस 2 R1. एका वेळी या 1 चा वापर करून हे दोन 0 करता येतील. दोन ऑपरेशन्स R2 मायनस 3 R1 आणि दुसरा ऑपरेशन आहे R3 मायनस 2 R1 बाय R2 चेंजेस टू R2 मायनस 3 R1 and R3 changes to R3 minus 2 R1. पहिला रो आहे तसाच 1 1 2. सेकंड रो R2 minus 3 R1. R2 म्हणजे 3 minus 3 into 1 minus 3. 3 minus 3 0. 2 minus 3 into 1 minus 3. 2 minus 3 minus 1. 6 minus 3 into 2 minus 6. 6 minus 6 0. R3 minus 2 R1. 2 minus 2 into 1 minus 2. 2 minus 2 0. 2 minus 2 0. 5 minus 4 1. A inverse 0 1 0 remains same. R2 minus 2 R1. R2 म्हणजे 1. 1 minus 0 1 0 minus 3 into 1 minus 3. 0 minus 3 इथे minus 3 आला. 0 minus 0 0 आले. R3 minus 2 R1. 0 minus 0 0 आले. 0 minus 2 minus 2 into 1 minus 2. 0 minus 2 minus 2 आले. 1 minus 0 1 आले. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आयडेंटिटी मॅट्रिक्स तयार करायचा आहे. या 1 चा वापर करून 2 चा 0 करता येईल. R1 minus 2 R3 by R1 changes to R1 minus 2 R3 and त्याचबरोबर इथे R1 आणि R3 ऑपरेट केले. राहिला R2 मध्ये 0 1 0 पाहिजे होतं. इथं -1 आहे. साधी गोष्ट लक्षात ठेवा, डबल 0 असेल आणि इथं नंबर असेल तर त्या नंबरनं मल्टिप्लाय किंवा डिवाइड करून तिथं 1 आणायचं. म्हणजे -1 चा +1 करायचा आहे. या ठिकाणी -1 न जर याला मल्टिप्लाय केलं तर +1 येतो. म्हणून
R2 changes to -1 into R2. R1 minus 2 R3. 1 minus 0, 1. 1 minus 0, 1. 2 minus 2, 0. त्यानंतर -1 ने मल्टिप्लाय केलं 0 मायनस मायनस प्लस 1 0 0 0 1 A इनवर्स R1 minus 2 R3. R1 0, R3 0. 0 minus 0, 0 आले. 1 minus 2 into minus 2 plus 4. 1 plus 4, 5 आले. 0 minus 2 आले. R2 ला -1 ने मल्टिप्लाय करायचं आहे. -1 3 0 0 minus 2 1 आहे तसेच. त्यानंतर राहिला फक्त 1 0 करायचं आहे. इथं 1 ला 0 करायचं आहे म्हणजे R1 minus R2 बाय R1 changes to R1 minus R2. 1 minus 0 1 1 minus 1 0 0 minus 0 0 0 1 0 0 0 1 A inverse equal R1 minus R2 0 minus minus plus 1 0 plus 1 1 5 minus 3 2 minus 2 minus 0 minus 2 बाकी आहे तसेच -1 3 0 0 minus 2 1 LHS ला आयडेंटिटी मॅट्रिक्स मिळाला 1 0 0 0 1 0 0 0 1 याचा अर्थ हे आन्सर आहे. Therefore A inverse equal to 1 2 -2 -1 3 0 0 -2 1